वन मॅन शो. इतर आहे का नाही आधी इतर इथे बस तो माईक घे. माझं नाव राज डोरलेकर, FYBSc. आज मी एकदम छपरी टाईप आणि वेस्टर्न लुक केला आहे. छपरी टाइप बोले तो एकदम रापचिक. देखो वीडियो कैसा है ना, अपन जो करता है वो एकदम रापचिक टॉप मॉडल. करने का जो है वो टॉप मॉडल, वरना करने का ही नहीं. क्या बोलता मैं हल्लीच्या काळात नऊवारी साडी ही खूप कमी प्रमाणात वापरली जाते, म्हणून आत्ताच्या बदलत्या युगानुसार त्या नऊवारी साडीला एक मॉडर्न लुक आम्ही द्यायचा प्रयत्न केला आहे आणि मी ही धोती साडी नेसली आहे. सांगा तर मग होणार का? या केळेवालीला तुमच्या फॅमिलीत घेणार का? जागा नाही आहे. माझं नाव श्वेता पनगले, मी 11वी कॉमर्सची विद्यार्थिनी आहे आणि माझा लूक वन पीस ड्रेस म्हणजे आपण पार्टी किंवा फंक्शनमध्ये घालू शकतो. Hello, good morning. My name is Minal Manodavan and I am from SYBSc class and I am wear the costume one piece. Most of Western people can wear this costume in marriage ceremony. Thank you. नमस्कार, माझं नाव गौरवी रामदास डोरलेकर. मी आता 13वीमध्ये शिकते. आजचा कॉस्ट्यूम म्हणजे मी आज निळा रंग घातला आहे, कारण हा निळा रंग हा भारताचा झेंडा म्हणजे तिरंगा, त्यातला जो चक्र असतो निळा तो रंग आहे. आणि सांगायची गोष्ट अशी की हा महाराष्ट्रीयन लुक आहे. आणि एक साथ नमस्ते. माझं नाव समीक्षा विकास मिरजुलकर. मी द्वितीय शाखेत शिकत आहे. कला शाखेत. मी माध्यमिक म्हणजे जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळेचा युनिफॉर्म घातला आहे. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटचा सोनेरी चमचमता चांगला, सोनेरी चमचमता चांगला, असावा सुंदर
वाडकर. मी आता TY BComला आहे. मी आता मोदी जॅकेट परिधान केलं आहे. मेरे प्यारे भारतीय देशवासियों, अच्छे दिन आने वाले हैं. माझं नाव यश दिवाकर टोर्लेकर. मी FY BSc या क्लासमधून शिकत आहे. आता मी कॉस्ट्युम आता गुजराती टाईप केलाय. तर तुम्हाला छान वाटत असेल तर टाळ्या वाजवू शकता. राज